दहा सुट्टे द्या, दहा सुट्टे द्या, दहा सुट्टे द्या. कोणाची आहे? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो. अरे काकडी झाली 10 रुपये किलो. घेऊ नका पण गर्दी करा. 10 रुपये किलो. आज आहे दिसायला बारीक आणि खायला का रे? काय मालाला बाजारात पिशी भर्यात, पिशी भर्यात. 10 रुपये किलो काकडी आज. बोला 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 बोला. आज आहे काम करून काढा. रोजगार आम्ही, पगार कमी आणि निम्म्यात तुम्ही आम्ही. पिशी भरी भरली पिशी 10 रुपये.